हा तुम्ही सोल त्याला सातवडी याला दे सोलून. ए चले हे थांब लवकर चल लवकर चल नंतर नंतर आपण येऊ आता चल निघू. हा नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला टॉपिक करून समजलेच असेल की आज कुठे जातो. तर मित्रांनो, आज आम्ही जातो कुठे जातो रे आपण? हां, उत्तराच्या होलात. तर मित्रांनो, आम्ही इथे होलात म्हणजे पावसाळ्याची तयारी करायला जातो, म्हणजे ढव बनवायला. म्हणजे ढव आहे पण तो तुटला आहे थोडा, म्हणजे तुटला म्हणजे काय दगडी बिगडी पडल्या तशा, ते आता जाऊन व्यवस्थित करू. म्हणजे पावसाळ्यात पाऊस आलं की नंतर मग उपयोग होते, म्हणजे पाणी चालू होतं पावसाळ्यात त्यावेळेले. जरा गप बसशील काय, म्हणजे इथं बोलतोय ना. त्यावेळेले आम्ही पोहायला जातो तिथे, त्यामुळे आधी ढव आहे त्याची दुरुस्ती करायला आम्ही चाललो. तर त्याचीच व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर असती मित्रांनो, हा आहे आमचा होल तणाचा. आम्ही चौघं किती जण आहो? 1 2 3 4 5 जणच. बाकीची पोरं फक्त पोहायला येतील, आलशी आहेत एक नंबरची. तेवढी बसलेली मंदिराजवळ आली नाही. आता जिगू मिस्टरी आहे, मंजरीवर आणल्या 10 रुपये ती बॉटल बघ जिगू. का जात होतं पावसाळ्यात खरोखर? तिकडून वरतून रस्ता नाही ठेवला पाण्याला जायला, तो पहिला होता रस्ता तो. तर मित्रांनो, या काय डानका आणताय इथं टाकायला पाहिजे आम्हाला. तो तोडायचा ना रे, होती नाही जे की नाही. इकडे ये. आपल्याला तिथे पण दगडा लावायला लागते, कारण माती येते ना खाली. त्या दगडीत खाली येतील. बघू. आमचा संकेत खोद काम करताय तिकडे. काय कशाला खोदतोयस? पातेरी नंतर निघल. पाण्याने वाहून मित्रांनो, हा इथं आमचा बंधारा तुटलाय. हे पावसाळ्यात तुम्ही परत घातलेला ना रे एकदा तुटलेला तेव्हा. मित्रांनो, हे जे म्हणजे गॅप दिसत आहे त्याच्यामध्ये पातेरी म्हणजे झाडांची पानं आणि दगडी भरतात, त्याच्यामुळे गॅप भरून जातात. पाणी काही जास्त जात नाही, वरतून पाणी निघून जातं. जर जोराचा ऊर आला तर मग तोडून टाकतं. कसला रे डान? काय हरडीच आहे का रे? हा, किंजलीच आहे. दिगण्या धर तू, ही दगड उचल इकडची. हिला धर, हे बघ ह्या दगडी उचल, बघ 2. कोयतीन नंतर झाड मारू ही सर्व. तर मित्रांनो, आमच्या इथली पोरं ह्या झाडावरून काय काय उड्या टाकतात आणि अर्धी इथून. आले नाही त्यांना तर बघू आम्ही संध्याकाळी. पोहायला येतील तिथे नंतर पाऊस आल्यावर, पाणी झाला की.
सांगणार कधी सांगणार कधी नको थोडं राहू दे तू चांगलं डालेंगे पिशव्या का टाकल्या तू देवेंद्र कुठे होता रे मंदिराजवळ होता जिग्नेश हिला या काठी घेणे हिला हे कर ना ढकल ना या पातेरीला डानकायला राहू दे तिकडेच नीट भर पाला आहे हात थोडे
तू जिग्नेश ते दगडी टाकत राहा बारक्या बारक्या. लावशील तू नीट. नेस्तर तू बरोबर नाही आहेस ना. तुला कुठे येतात बांधून घालताना. कधी टाकायचं होतं रे दिली समजत नाही. घातला पण असता मी. ती मी घालता ते हे घालू काय घे रे. कशाला तुम्ही चांगला घाला. पाणी नाही गेला पाहिजे. याच्या पहिला पण आम्ही घालायचो. तर आम्ही पावता पावता पाणी सगळं गायब. पण नव्हता. एकदा माहिती नाही केलेला. एक नंबर केलेला पहिल्या पावसाळ्यात वावला. मला माती काढली. नीट नीट ते दगडी पडतील. बरे नाही तर काय करणार. पाला निघतच ना. थोडा काढत बसता अजून आहे भरपूर आहे. राहू दे काय काढू का रे नको निघत नाही. नको राहू दे. सपोर्टला आहे ना तर माती सगळी खाली मातीची त्यावर. यंदा काय माहित खोल होईल का जाल सोडून होतो. इथून उड्या टाकायच्या आम्ही. मोठा खोलायचा. टाकी घ्यायच्या टाक वरना झाडा शंकू काय करतोस रे. लाव टाइमपास नाही करायचं. आयस रस्ता नाही ठेवत रे. पहिला आपलं रस्ता ठेवायचं पायाला जायला. यस काय करतो. इथं माती पाहिजे. माहिती आहे बा. माती काढताय. इकडे या ना. बस ना जरा. हा सर. तर मित्रांनो हे दोघं जण मुंबईला जाणार आहेत.
तू आज जाणार असणार रे आता गणपती येईल तेव्हा पोहायला भेटेल त्याला आणि त्याला पण तो उद्या जाणार असणार रे भरत तुम्ही जावा आता काम करू जावा गणपती मला आता भेटणार नाही आता पाणी पाहिजे असलं ना तर वरनं थोडा थोडाला पाणी आम्हाला शिकवत ना तुम्ही पोहणे नाही आम्हाला कुठे येत आहे गावाला आम्ही पोहतच नाही माती आहे ना खालती ते तिथे टाका देतो गणपती मा शिकवा आजी खूप शिकव मला येते तुला सांगू तुला त्यांना काय नाही पोहता तिथे फक्त उड्या मारता तेवढं खोल असतं म्हणून काय नाही मोठा असतं ना ते मच्छर पाहता कुठे मच्छर पण व्हिडिओमध्ये यायचं याला सुजवलं ना मच्छराने फोडलं लय फोडलं विचारायला शे तर मित्रांनो पहिलं आम्ही म्हणजे शाळेतनं आलो की पण यायचो इकडे पोहायला डायरेक्ट शाळेतनं आल्या आंबवडे हायस्कूलमधून इकडून आम्ही आंबवडे हायस्कूलमधून यायचो आणि इथून ह्या साईडून यायचो कधी कधी मधून हॉलानं चालत यायचो आणि पोहायचो त्यामधला हा मेन यायचा इथे पोहायला पाणी झाल्या शाळेतून धावत यायचा पाऊस जर पडला की पाऊस पडला की लगेच धावत धावत इकडं आला इथं वरती ह्या किंजरीजवळ बॅग टाकायचं छत्री खाली छत्री उघडून कपडे ठेवायचं आणि डायरेक्ट इथे उड्या टाकायला नंतर मग घरी जायची सर्व पोरं मी जास्त येत ना शाळेतून आलो तरी पोहायला एकदा दोनदा आलं असलं तर मित्रांनो पहिली ह्या साईडला झाडी भरपूर होती गेल्यावर तोडून टाकली बाजून झाडं होती भरपूर जंगल होता ढव दिसायचा नाही तो आता कोण आला तरी सहजासहजी दिसेल त्याला कशाला पाहिजे तुला पावडा चिंजरीचं तोडणं टाळलं चले बांध घाल आता हवा इकडचा पण काढा ती घेल माती घेल माती घेल तो बांध घालायला सुरुवात कर ते राहू दे बरं तिथून वरून पाणी होतं मित्रांनो दगडी बाजून लावून झाल्या आणि आता त्याच्यात माती टाकतोय भरणी करतोय नंतर त्याच्यावर परत तालं सर टाकू झाडांचं म्हणजे कांदे सोडून आणि दगडी लावू परत नाही तर डायरेक्ट दगडीच लावून टाकू मग दोघांपैकी एक काहीतरी करायला लागेल हे काय करायचं आहे संकेत दगड ह्याच्यावर आता तालं नाही टाकायचं ना चालेल दगडी टाका ही दगड इथं काढून लावली असतीस तर ही ह्या दोन काढल्या असतात इकडे लावली असतात त्याच्या बाजून आणि इथं वर माती टाकली असतीस ह्याच्यात मग इकडेच ये मित्रांनो तिथून माती काढून आणतोय आणि ह्याच्यात टाकतोय
भरणी. बाकीची पोरं नाही आली त्यांना आता बघणार आम्ही. ही वरची दगड आहे. ती ठेव तिथे आधी बाजूला. ती बाजूला ठेव, वरची आहे ती माहिती आहे. हिला इथं गॅप ठेव आधी आणि त्यात दगडी टाक बारक्या बारक्या. वर ठेव, ती पडल खाली. जुगू दगडी अंदरे हे टाक. ठेव तिथे वाचली खाली. काय टाकायचं दगडीच नाही ते खाली असतील. मी आणतो दगडी. यो मित्रांनो आतमध्ये काही दगडी नाही आहेत. तर इकडूनच न्यावे लागतील आम्हाला. ह्या साईडला भरपूर दगडी आहेत आतमधून काढलेले सर्व दगडी. हवे हे ते टाकतो त्या घे. मोठी नको रे संकेत. छोट्या छोट्या दगडीने आतलं गॅप भरून टाकतो. म्हणजे टाकतो मी नाही टाकतो, तो टाकणार. हे घे रे. कुठं टाकायचं माहिती आहे? याला दाखव रे, नाही तर टाकील कुठे पण. बरोबर टाक. कलई लावलीस तू. मित्रांनो ही गेल्या वर्षी जाल तोडलेली. ह्या साईडला होती जाल, ती का वाहून गेली नाही. यंदा जाईल मला वाटतं वाहून. का पेटून टाकूया रे हिला? कुणाची जमीन आहे? राहू दे, पेटून का आपली जमीन नाही. वाहून जाऊ दे, ती जाईल वाहून. खालती काय आपला ढव नाही आहे. खाली ढव करायचो तिकडे एकदम खाली, तो नाही आता करत आपण. इथं पण टाकायच्यात दगडी. जिग्न्या इथं पण दगडी टाकायच्यात. ह्या साईडचं गॅप हे बघ, तिथं पण गॅप आहेत. जिग्न्या काय आहे रे? चल चल वरती चल. बंद झाले दगडी. त्या माठ नाही येणार. चल इकडे वरती ही बघ. मच्छर जाम चावा लागलं. बांध झालेला आहे नाही. तर मित्रांनो आमचा गहू पूर्ण झालेला आहे. म्हणजे बनवून थोडा इकडच्या साईडचा राहिलेला आहे.
तर मित्रांनो आता पूर्ण होईलच. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर आणि कमेंट पण करा. कारण का आम्ही मित्रांनो दरवर्षी आमच्या इकडे होलात म्हणजे ढव बनवतो मे महिन्याच्या वेळेला. पण आता मे महिना नाही, जून महिना 2 तारीख आहे जूनची, तर मे महिन्यातच आम्ही ढव बनवतो. तर यंदा जरा लेट झाला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल कमेंट करा. तर आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून त्यांना आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे थांबवतो आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत आपण भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय करा रे. टाटा बाय बाय टाटा झालं का? त्यांना दाखव. बाय. तुमची नाव सांगा आधी. ह्याचं नाव तर तुम्हाला माहिती आहे. तुझं नाव काय आहे? यश. हा यश पोस्टुरे. तो आहे संकेत बागडे न रे. आणि ह्याचं नाव माहीत नसेल तुम्हाला वाटतं, त्याशी किरवा चावला तो भरत मोरे. तर मित्रांनो टाटा बाय बाय.